जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला, पत्र वाचून आनंद झाला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला, पत्र वाचून आनंद झाला पांडुरंगाला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. गळ्यात माळ हातात ताळ मुखाने बोला जय गोपाळ, गळ्यात माळ हातात टाळ मुखाने बोला जय गोपाळ. पायी लागती खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे, पायी लागती खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे. पायी लागती खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे. पायी लागती खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे. सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, गोकुळात हा कृष्ण जन्मला 8वा अवतार. सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, गोकुळात हा कृष्ण जन्मला 8वा अवतार. सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, गोकुळात हा कृष्ण जन्मला 8वा अवतार. सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, गोकुळात हा कृष्ण जन्मला 8वा अवतार. कृष्णासाठी रे साठी गोकुळात साखर वाटी, कृष्णासाठी रे साठी गोकुळात साखर वाटी. कृष्णासाठी रे साठी गोकुळात साखर वाटी. कृष्णासाठी रे साठी गोकुळात साखर वाटी. कृष्णा तू माझा कैवारी धावत ये लवकरी, कृष्णा तू माझा कैवारी धावत ये लवकरी. कृष्णा धाव रे लवकरी संकट पडले भारे. कृष्णा धाव रे लवकरी संकट पडले भारी. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. ज्ञानबा तुकाराम. आनंदू रे आम्ही आनंदू रे, आनंदू रे आम्ही आनंदू रे. सबाय भयंकरी अवघ्या परमानंदू रे, अवघ्या परमानंदू रे. सभाय अभ्यंकरी अवघा परमानंदू रे, अवघा परमानंदू रे. आम्ही आनंदू रे, आम्ही आनंदू रे. आनंदू रे आम्ही आनंदू रे. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. 1 2 3 4 5 6. 1 2 3 4 5 6. इतके विचारूनी अंतर शोधूनी पहा, मग तू परमानंदू रहा. तुके विचारूनी अंतर शोधूनी पहा, मग तू परमानंदू रहा. आनंदू रे आम्ही आनंदू रे. आनंदू
हरी हरी विठ्ठल जवळा बाप रखुमा देवी वरू विठ्ठल जवळा हरी हरी विठ्ठल जवळा आम्ही आनंदू रे आम्ही आनंदू रे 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 एक दोन तीन चार एक दोन तीन चार दामोदर देवाचा जय जयकार दामोदर देवाचा जय जयकार मंदोदरी देवीचा जय जयकार मंडोदरी देवीचा जय जयकार जय जयकार जय जयकार दामोदर देवाचा जय जयकार जय जयकार जय जयकार दामोदर देवाचा जय जयकार जय जयकार जय जयकार मंडोदरी देवीचा जय जयकार जय जयकार जय जयकार मंडोदरी देवीचा जय जयकार 5 6 7 8 5 6 7 8 उत्सवाचा मोठा थाट उत्सवाचा मोठा थाट मोठा थाट मोठा थाट दामोदर देवाचा मोठा थाट मोठा थाट मोठा थाट दामोदर देवाचा मोठा थाट 9 10 11 12 9 10 11 12 दामोदर आले तुमच्या घरा दामोदर आले तुमच्या घरा जय जयकार जय जयकार दामोदर देवाचा जय जयकार जय जयकार जय जयकार दामोदर देवाचा जय जयकार जय जयकार जय जयकार मंडोदरी देवीचा जय जयकार जय जयकार जय जयकार मंडोदरी देवीचा जय जयकार 13 14 15 16 13 14 15 16 उत्सवाचा मोठा सोहळा उत्सवाचा मोठा सोहळा मोठा सोहळा मोठा सोहळा उत्सवाचा मोठा सोहळा मोठा सोहळा मोठा सोहळा उत्सवाचा मोठा सोहळा जय जयकार जय जयकार दामोदर देवाचा जय जयकार जय जयकार जय जयकार दामोदर देवाचा जय जयकार जय जयकार जय जयकार मंडोदरी देवीचा जय जयकार जय जयकार जय जयकार मंडोदरी देवीचा जय जयकार देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला नाम देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला नाम देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला नाम देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला अंगण गोपाळ वैरण शेला मुंडाशी घेऊन अंगण गोपाळ वैरण शेला मुंडाशी घेऊन नाम देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला नाम देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला माझ्या जोशीच्या जीवना नाव ठेवी नारायणा माझ्या जोशीच्या जीवना नाव ठेवी नारायणा नाम देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला नाम देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला जनी म्हणे पांडुरंग नाव काय ठेवू सांग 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 नाम देवा पुत्र झाला विठोबा बारशासी आला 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 हरी आला रे हरी आला हरी आला रे हरी आला
हरी आला रे हरी आला. हरी आला रे हरी आला. संत संगे ब्रह्मानंदो झाला रे. संत संगे ब्रह्मानंदू झाला रे. संत संगे ब्रह्मानंदो झाला रे. संत संगे ब्रह्मानंदू झाला रे. हरी आला रे हरी आला. हरी आला रे हरी आला. हरी येथे रे हरी तेथे रे. येथे रे हरी तेथे रे. हरी विन नदी सेरी तेरे. हरी बिन नदी से रीते रे. हरी आला रे हरी आला. हरी आला रे हरी आला. हरी आधी रे हरी अंती रे. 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 हरी व्यापक सर्वभूती रे. हरी व्यापक सर्वभूती रे. हरी आला रे हरी आला. हरी आला रे हरी आला. हरी राणा रे हरी जा